नमस्कार बाळांनो, आज आपण आहे ना ज्वारीच्या पिठाचे धपाटे बनवूया। मला खूप कमेंट येत होत्या, आजीबाई तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे धपाटे बनवून दाखवा। आणि आज मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाचे हलके फुलके धपाटे बनवून दाखवते। हे पचायला पण खूप हलके आहेत आणि हे धपाटे आहेत ना तुम्ही सकाळच्या नाश्त्याला झटपट बनवू शकतात, काही लई वेळ लागत नाही। मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, ही परातीत होतो। आता मी या वाटीत 3 चमचे बेसन पीठ घेतलंय, ती पण या वाटी याच्यात होतो पिठात। ही बेसन पीठ याच्यात का घातलं, याच्यामुळं आपल्या धपाट्याच्या पिठाला घट्टपणा येतो। आता या वाटीत मी 2-4 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा आबडधोबड कुटून घेतल्यात। आता ही वाटलेली मिरची लसूण या पिठात घालू। तुम्हाला वाटलं ना तुम्ही हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल मिरची पावडर घातली तरी चालेल। याच्यात अर्धा छोटा चमचा हळद घालू। आता मी थोडेसे जिरे घेतले, हे पण या पिठावर घालू। आता मी या वाटीत भरपूर हिरवी कोथिंबीर कापून घेतली, आता ही कोथिंबीर पण या पिठावर घालू। या वाटीत मी एक बारीक कांदा कापून घेतलाय, आता हे कांदा पिठात घालू। या कांद्यामुळे ना आपले धपाटे लय भारी लागत आहेत। मी 1 चमचा पांढरे तीळ घेतले, ते पण पिठात घालू। आता हे वाटीत बी तीळ आहेत, आपण धपाटे तयार झाले ना त्याला वरून लावू। आता मी चवीप्रमाणे मीठ घेतलंय, ती पण घालू। आता याला कोरड्यात मिक्स करून घेऊ। पाहिलं ना किती झटपट धपाट्याचं पीठ मळलं जाते। आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून धपाट्याचं पीठ मळून घेऊ। ही पीठ आहे ना लय घट्ट नाही मळायचं, जरा थोडं सैल मळायचं। घट्ट पीठ मळलं ना मग धपाटा थापताना त्याला चिरा पडतात। ह्या आपलं धपाट्याचं पीठ मळून झालंय आणि पीठ आहे ना असंच मळायचं, लय घट्ट नाही मळायचं। आता या पिठाला आहे ना 10 मिनिटं असंच भिजायला ठेवून मग याचे धपाटे बनवू। बाळांनो, आपला काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पावडर आहे। आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली। माझा हे कांदा लसूण मसाला आहे ना घाई गडबडीला खूप उपयोगी आहे आणि हे मसाला आहे ना झटपट घालून तुम्ही फटाफट कोणची भाजी बनवू शकता। या मसाल्याने भाज्या खूप चवदार बनतात। सोलापुरी शेंगदाणी चटणी आहे ना खूप चवदार आहे खायला। मला हे मसाले व शेंगदाण्याची चटणी घ्यायची असेल ना तर या नंबरवर व्हॉट्सअप करा। आतापर्यंत आहे ना लय बाळांनी घेतले, त्यांना खूप आवडले। तुम्ही बी घ्या, तुम्हाला पण आवडतील। तुम्हाला माझे मसाले व सोलापुरी शेंगदाणा चटणी कशी वाटली हे आजीबाईला नक्की नक्की सांगा। 10 मिनिटं झाले, आता आपलं धपाट्याचं पीठ चांगलं मुरलंय। आता याला परत एकदा मऊसूत करून घेऊ। धपाटे बनवायला मी एक उपारणं घेतलंय, आता या वाटीत पाणी घेतलंय, त्याच्यात ही उपारणं वल्ल करू। आता याच्यातलं पाणी पिळून काढू। आता मी एक पोळपट घेतलाय, त्याच्यावर ही उपारणं आतरून घेऊ। बाटलीत मी दुसरं पाणी घेतलंय, आता धपाटे बनवायला सुरुवात करू। आता मी उंडा करून घेते। तुम्हाला धपाटे किती मोठं छोटं बनवायचं त्याच्याने उंडा करायचा। आपला उंडा तयार आहे। आता या उपारण्यावर थोडं पाणी शिपडून घेऊ। आता हे उंडा मध्यभागी ठेवू। आता मी पाण्यात बोट बुडवते आणि धपाटा तापून घेते। बोट वल्ले केले ना मग धपाटा थापताना पीठ हाताला चिटकत नाही। चांगलं पातळ धपाट थापायचं, मधभागी असं कडला पातळ आलं पाहिजे। धपाट आहे ना मधभागी लय जाड नाही करायचं, मग भाजल्यावर खायला चांगलं नाही लागत। हे आपलं धपाट थापून झालं। आता मी पाण्यात बोट बुडवलंय, याला मध्ये मध्ये आपण छिद्र पाडू। हे पायाचे छिद्र पाडून घ्यायचे। आता हे छिद्र का पाडायचे ते पण सांगते।
आपण आता ही धापाट तव्यावर टाकतो ना, मग या शिदरातून तेल सोडायचं आणि तेल सोडलं ना मग खालच्या अंगाला जाते या शिदरातून. मी एक अर्धा कांदा कापून घेतलाय आणि मी एक सुरी खवली वरून, कारण कांदा बारीक आहे ना धरताना यायचा म्हणून सुरी खवली. आपल्याला हे कांदा असा तेलात बुडवायचा आणि मग तव्याला तेल लावायचं. आता आपण कांद्यानी तेल लावू तव्याला. पहिले जुने लोक असेच तेल लावायचे तव्याला. पहिले काय असे ब्रश ब्रश काही नव्हते. कांद्याने किती भारी तेल लावता येते. आणि मी धापाटे बनवायला आहे ना लोखंडी तवा गॅसवर गरम करायला ठेवलाय. आता आपण हे धापाटे आहेत ना लोखंडी तव्यात बनवणार आहे. त्याच्यावरले धापाटे लई चवदार लागतात खायला. धापाटे कसं भाजायचं दाखवते तुम्हाला. असे उपारण्याचे 2 कोपरे धरून असं वर उचलायचं. हे 5 धापाट तव्यावर घालायचं. आता हे पलीकडचे दोन्ही टोक असे अलगद काढून घ्यायचे. आता या धापाट्यावर हवरी घालू. मी याला हवरी म्हणते पण तुम्ही याला पांढरे तीळ म्हणत असता. आता या तिळांना थोडं दाबून घेऊ मग घट्ट बसते. आता या धापाट्याच्या शिदरांनी थोडं थोडं तेल सोडू आणि असं तेल सोडा ना मग खालच्या अंगाला जात खालून पण चांगलं भाजत. रकडाने बी थोडं थोडं सोडू तेल. आता गॅस मी मध्यम केलाय. 2 मिनिटं याला खालच्या अंगाला चांगलं भाजून घेऊ. आता आपला ना लोखंडी तवा आहे. गॅस लई फुल नाही करायचा नाही तर आपले धापाटे जळते. 2 मिनिट झाले. त्याच्या कडा मोकळ्या करू. तर याला पलटी करू. पलटी केलेला अंगी असंच लाल जरद भाजून घेऊ. ह्या वरच्या बाजूनी धापाटे किती लाल जरद खरपूस भाजलंय. आणि धापाटे आहेत ना असेच गोडवानी भाजायचे मग खायला चवदार लागत आहेत. आता 2 मिनिट झाले. त्याला पलटी करू. ही पण अंग किती लाल जरद खरपूस भाजलंय. चला आता याला काढून घेऊ. पहा बाळांनो आपलं ज्वारीचं धापाटे किती भारी झालंय. आता ही धापाटे मी वाटेवर काढून घेते. याच्या आधी बी मी 2-3 धापाटे बनवून घेतलेत आणि ह्या अशी वाटेवर काढून घेतलेत. आणि असे वाटेवर धापाटे काढले ना मग याला पाणी सुटत नाही घामाजत नाही. आता अशाच प्रकारे मी सगळे धापाटे करून घेते. तुमच्याकडे टोपला असलं ना तर ह्या असे धापाटे पसरून जरी ठेवले ना तरी चालेल. आता दुसरं पण धापाट मी बनवून घेतलंय. असं हळूहळू याला तव्यात घालायचं. आता पलीकडून या कापडाला धरून याला काढून घेऊ. आता या छिद्रांनी थोडं थोडं तेल सोडू. पहा बाळांनो हे पण आपलं धापाट किती भारी झालंय. याला पण मी या धापाट्यावर काढून घेते. मग बाळांनो आवडले ना तुम्हाला आजीबाईचे गरमागरम ज्वारीचे धापाटे. हे धापाटे आहेत ना मी सोलापुरी शेंगदाणा चटणी बरोबर खायला घेतले. मी जी तुम्हाला सोलापुरी शेंगदाणा चटणी देते ना तीच ही चटणी आहे. चला आता आपण गरमागरम धापाट शेंगदाण्याच्या चटणी बरोबर खाऊ. लय भारी लागत बर का बाळांनो ही गरमागरम धापाट शेंगदाण्याची चटणी. तुम्ही याच्याबरोबर लोणचं जरी खाल्लं ना तरी चालन. मग बाळांनो आवडले ना तुम्हाला आजीबाईचे ज्वारीच्या पिठाचे धापाटे. चला मी तुम्हाला गरमागरम धापाट थोडं खाऊन दाखवते. इतकं भारी धापाट झालंय ना तोंडाला चवच आली. एकच नंबर झाले. मला तर लय आवडलंय धापाट. तर तुम्हाला माझे धापाटे आवडल्याचे ना तर पटपट लाईक करा आणि तसंच शेअर पण करा. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नाही ना लगेच जा बरं आणि पहिलं सबस्क्राईब करा. आणि हा सांगायचं विसरले ना घंटी पण दावा बरं का नाही तर विसरतात. हसा खेळा खूप खूप मजा करा. आणि आजीबाईचे गरमागरम ज्वारीचे पिठाचे धापाटे बनवून खा ते पण झटपट. आणि तुमचे धापाटे कसे झाले आजीबाईला नक्की सांगा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.